नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज कामासाठी वायला गेलो होतो. दुपारपर्यंत काम पूर्ण केलं आणि गाडी स्टँडकडे घेऊन निघालो. तेवढ्यात रिमझिम पाऊस सुरू झाला होता, म्हणून थेट गाडी अमरदादांच्या दुकानाकडे घेऊन गेलो. तिथे अमरदादा भेटले, पवारदादा भेटले, थोड्या गप्पा, मग जेवण आणि पुन्हा कामासाठी मग पाचवड रोडला निघालो. काम आटोपल्यावर नेहमीप्रमाणे म्हणलं वाईच्या सुंदर पावसाळी वातावरणाचे काही सिनेमॅटिक शॉट्स कॅमेऱ्यात कैद करून घेऊया. तर कसं झालं आहे शूट कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.